नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज की 17 एप्रिल 2022 तर MPSC मार्फत एक खूप महत्त्वाची अपडेट आली. ही अपडेट आपण आज व्हिडिओमध्ये पाहणार आहे. ही जी अपडेट आहे तुम्हाला ट्विटरवर पाहायला भेटेल. MPSC ऑफिसचे ऑफिशियल ट्विटर हँडल आहे, त्यावर ही माहिती पाहायला भेटेल की महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजपत्रित गट बहुमुख्य परीक्षा 2020 संदर्भात दाखल सर्व न्यायालयीन प्रकरणी अंतिम निर्णय झाल्यानंतरच परीक्षेचे दिनांक निश्चित करण्यात येतील. ओके, एक्झामचं नाव आहे कंबाईंड ग्रुप बी मेन्स 2020 एक्झाम. तुम्ही जर पाहिलं असेल प्रिलिम 4 सप्टेंबर 2021ला झाली. या ठिकाणी पाहू शकतो तुम्ही आयोगाचे अंदाजित वेळापत्रक या ठिकाणी माहिती सांगितली. जी प्रिलिम जाहिरात आली फेब्रुवारी 2020मध्ये, पूर्वपरीक्षा ही 4 सप्टेंबर 2021मध्ये मागच्या वर्षी झाली. पण मेनच्या तारखा सुद्धा दिल्या होत्या. पण ही जी प्रकरण आहे कोर्टामध्ये गेल्यानंतर आता त्या संदर्भात मेनच्या डेट काय अजून आले नव्हते. स्वतंत्रपणे घोषित करण्यात येईल. आयोगामार्फत जे प्रसिद्ध पत्रक आलं 27 जानेवारी 2022ला. याच्यामध्ये सांगितलं की मुख्य परीक्षेचे दिनांक स्वतंत्रपणे घोषित करण्यात येईल. आता आज जी माहिती आज तारीख आहे 17 एप्रिल 2022 तर आयोगामार्फत जी अपडेट आली त्याच्यामध्ये सांगितलं की जे न्यायालयात जे दाखल प्रकरण आहे म्हणतो आपण, त्याचा जो निर्णय येणार आहे अंतिम निर्णय, त्यानंतर परीक्षे दिनांक तुम्हाला स्वतंत्रपणे घोषित करण्यात येईल. या ठिकाणी ती माहिती सांगितली. तुम्ही पाहिलं असेल शेड्यूलमध्ये. ओके, या ठिकाणी तुम्ही शेड्यूल पाहू शकता. तर तुम्ही जून, जुलै, ऑगस्ट हे जे महिने आहेत ते मेन्स परीक्षेसाठी गुंतलेले या ठिकाणी. तर तुम्हाला त्याच्यानंतर शक्यतो पाहायला भेटेल. कारण आता लगेच तुम्हाला कंबाईन मेन्स जे कंबाईनची एक्झाम आहे तर ही लगेच तुम्हाला याच्या मेनच्या तारखा पाहायला भेटणार नाही. ओके, याला कमीत कमी 20 दिवस लागतात, 20 ते 25 दिवस लागतात. आणि ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जुलै, ऑगस्ट हे सर्व डेट्स काय या ठिकाणी गुंतलेले आहेत आयोगामार्फत. जे मेनच्या तारखा आहेत बाकीच्या एक्झामच्या ह्या ठिकाणी झाले. तुम्हाला एक 2 महिन्यानंतरी एक्झाम पाहायला भेटणार आहे. आताच हे एक्झाम म्हणजे कंबाईन ग्रुप बी मेन्स 2020च्या तर पाहायला भेटणार नाही. शक्यतो 2 महिन्यानंतरच तुम्हाला पाहायला भेटेल. ओके, ही महत्त्वपूर्ण अपडेट आहे. कारण न्यायालयात ज्यावेळी हे प्रकरण जातं त्याला थोडाफार उशीरच लागतो. तर ज्यावेळी फायनल डिसिजन येईल त्यानंतरच तुम्हाला म्हणजे ह्या एक्झाम संदर्भात मेनच्या तारखा पाहायला भेटतील. ती महत्त्वपूर्ण अपडेट होती. कारण बरेच जण कंबाईन मेनची 2020ची तयारी करतात तर त्यांना सांगणं गरजेचं आहे या ठिकाणी. ओके मित्रांनो, या अपडेट संदर्भात तुमच्या काही प्रतिक्रिया आहेत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. थँक्यू.